नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय अतिशय गंभीर असल्याकारणानं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये, बाहेर गर्दीमध्ये, चर्चेंमध्ये, लोकांमध्ये, न्यूजमध्ये, मीडियामध्ये, संपूर्ण जगामध्ये चर्चेचा एकच विषय आहे, चिंतेचा एकच विषय आहे, आणि तो म्हणजे करोना व्हायरस. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी चायनामधून आलेला हा व्हायरस बघता बघता संपूर्ण जगामध्ये पसरला आणि आत्तापर्यंत या व्हायरसमुळे 11,500 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि संपूर्ण जगामध्ये जवळपास 2,77,000 जास्त लोकांना आतापर्यंत जे आपण आकडे बघत आहोत करोना व्हायरसचं संक्रमण झालेलं आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, लोक घाबरलेले आहेत, लोकांना कळत नाहीये की नेमकं करायचं तरी काय करायचं. शासन प्रशासन आपापल्या पद्धतीने युद्ध पातळीवरती काम करत आहेत, लोकांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. शॉपिंग मॉल रिकामे झाले, सिनेमा हॉल रिकामे झाले, गार्डन पार्क्स रिकाम्या झाल्या, रस्ते ओसाड पडलेले आहेत, ट्रेनमध्ये बसमध्ये गर्दी अर्ध्यापेक्षा जास्त कमी झालेली आहे. मित्रांनो, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ह्या व्हायरसपासून वाचण्यासाठी स्वतःची रक्षा करत आहे. जे जे लोक ह्या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून करोनाच्या पेशंटला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत अशा सर्व डॉक्टरांचे मी आभार मानतो, त्याचबरोबर शासन प्रशासन आणि पोलिसांचे विशेष आभार. मित्रांनो, एका साईडला शासन प्रशासन, देश, अधिकारी, डॉक्टर्स लोक करोनाशी फाईट करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत आहेत, परंतु मित्रांनो, काही रिकामटेकडे लोक, काही मूर्ख लोक शासन प्रशासन, अधिकारी, डॉक्टर्स यांच्यावरती टीका करत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जोक्स पाठवत आहेत. मित्रांनो, त्या सर्व मूर्ख लोकांना मला एकच सांगायचं आहे की अशा प्रकारचे, इतक्या गंभीर परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे जोक पाठवण्याच्या आधी तुम्हाला लाज नाही वाटत? माणुसकी हरपून बसलात का तुम्ही? अरे विचार करा, काय वाटत असेल त्या लोकांना ज्यांचे नातेवाईक ह्या करोना व्हायरसमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. विचार करा, लाखो लोक आजही मृत्यूशी झुंज देत आहेत. काय वाटत असेल, काय वेळ आली असेल त्यांच्या नातेवाईकांवरती, त्यांच्या कुटुंबियांवरती, त्याचा जरा विचार करा, गांभीर्याने घ्या. आणि घरी बसून रिकामटकडेपणाने मूर्खपणाच्या काही कमेंट्स देण्याच्या ऐवजी जात पात धर्म द्वेष सोडून एकजुटीने देशाच्या रक्षणासाठी, सर्वांच्या रक्षणासाठी देवासमोर प्रार्थना करा, सरकारला मदत करा. या व्हिडिओच्या माध्यमातून हा एकच संदेश मला तुम्हाला द्यायचा होता. मित्रांनो, वेळ तर भरपूर असेल तुमच्याकडे, म्हणून ही जिम्मेदारी निभवा आणि या व्हिडिओला आत्ताच्या आत्ता कमीत कमी व्हॉट्सअपच्या द्वारे, फेसबुकच्या द्वारे सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.